आज आम्ही इकडे वॉर्ड नंबर 1 यशवंत वॉर्ड काउन्सिलर यशवंत माडकर यांच्या इनिशिएटिव्ह दिनकर नगरमध्ये टोटल 25 आम्ही इलेक्ट्रिक पोल्स आजचं उद्घाटन इकडे केला आणि टोटल कॉस्ट ओव्हर आहे 7,35,000 आणि आपल्या यशवंत माडकर यांनी इनिशिएटिव्ह घेऊन आणि हा सगळं काम आपल्या इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटने पाठवलं आणि त्यांच्या थ्रू आम्ही हा काम इकडे स्टार्ट केला आणि हा सगळ्या आम्हाला सँक्शन करून दिलं आमचे ऑनरेबल चीफ मिनिस्टर डॉक्टर प्रमोद सावंत. मी त्यांचं मनापासून धन्यवाद करते की सगळ्या जे फायदे आम्ही आज म्युन्सिपाल्टीतून पाठवत आहे सगळ्या फायदेचे ते आम्हाला लवकर सँक्शन करून देत आणि प्रत्येक वॉर्डमध्ये आम्ही डेव्हलपमेंट वर्क आज घेतलेले आणि तशाच इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट साखळीमध्ये केबलचं काम पण चालू आहे आणि ते प्रत्येक वॉर्डमध्ये कुठे कुठे पोल्स नाही आहेत ते सगळ्या रेझोल्युशन आम्ही घेऊन डिपार्टमेंटला पाठवलेलं आहे आणि सगळ्या वॉर्ड्समध्ये कुठे कुठे पोल्स नाही आहेत ते सगळे आम्ही तिकडे पोल्स इन्स्टॉल करून सगळ्या LEDs चं पण काम चालू आहे आणि मी आमच्या वॉर्ड काउन्सिलर यशवंत माडकर यांचं अभिनंदन करते की एक सुंदरसा आज दिनकरमध्ये इतक्या वर्ष झाले दिनकरमध्ये टोटल लाईट्स नव्हती टोटल दिनकर नगरमध्ये आज 25 पोल्स लावून त्यांनी हा एक चांगला डेव्हलपमेंट वर्क केल्याबद्दल मी त्यांचं आमचं वार्ड नंबर 1 दिनकर नगर खूप वर्षाचा इश्यू असलो की पोल्स नसल्या मेन जे रोड्स आले ताका पोल्स नसल्यामुळे आम्ही एक रिझोल्युशन घेऊन इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटाक दिलें थ्रू CM आणि आमचो ऑनरेबल CM डॉक्टर प्रमोद सावंतान इनिशिएटिव्ह घेऊन बेगीतल्या बेगीन आमचो साधारणतः 7.5 लाखाचो प्रोजेक्ट सँक्शन करून घेवन सगळे आमचे हे काम आयज जे आमचे चालू करून दिलें जेका आमचो हे जावंक शकलें की आमचो CM डॉक्टर प्रमोद सावंत आमच्या जो लक्ष दिवन आसा हेजेर म्हणून आणि हो एक बरो इनिशिएटिव्ह आमचो आतां सगळ्या सांखळेन जातलो प्रत्येक कडेन खंय पोल्स ना ते सगळो एक एक वार्डा प्रमाणे सगळे जातले आमचो वार्ड नंबर 1 आसल्या कारणान सगळ्यान पयलीं जालो त्या खातीर हांव ह्या दोतोर प्रमोद सावंताचे हो आमचो प्रोजेक्ट आमकां दिल्या बद्दल खूब आभारी आसा.